असतो मा सत्कमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतं गमय। शांति शांति शांति। हेलो, ग्रीटिंग्स फॉर द डे। वंस अगेन वी आर हियर for this online session of learning via YouTube, Unit 1.5, His First Flight, written by Liam O. Flaherty. So, in Unit 1.5, the title of the lesson, His First Flight, is related with a story of a bird, and this bird is none other than a seagull. A seagull is a bird where you can find on the sea for a number of time. This bird, though it is small in size, but the story of this bird is really inspiring for all of us. Okay, so the hero of our story is this small seagull who was afraid of flying, and at last he made a successful attempt flying in the air all alone, and after that he felt that he is the master of the sky. Okay, so as usual, for the convenience of our understanding, we have divided this lesson into, as usual, two parts. Okay, so this is the slide number one. Let's see slide number two. On slide number two, you will find the content of the book. The story, I am going to read it for you. The young seagull was alone in his lodge. His two brothers and his sister had already flown away the day before. He had been afraid to fly with them. Somehow, when he had taken a little run forward to the brink of the ledge and attempted to flap his wings, he became afraid. The great expanse of sea stretched down beneath, and it was such a long way down, miles down. He felt certain that his wings would never support him. So he bent his head and ran away back to the little hole under the ledge where he slept at night. Even when each of his brothers and his little sister, whose wings were far shorter than his own, ran to the brink, flapped their wings and flew away, he failed to muster up courage to take that plunge, which appeared to him so desperate. His father and mother had come around, calling him shrilly, upbraiding him, threatening to let him starve on his ledge unless he flew away. But for the life of him, he could not move. That was 24 hours ago. Since then, nobody had come near to him. The day before, all the day long, he had watched his parents flying about with his brothers and sister, perfecting them in the art of flight, teaching them how to skim the waves and how to dive for fish. He had, in fact, seen his older brother catch his first herring and devour it, standing on a rock while his parents circled around, raising a proud cackle. And all the morning, the whole family had walked about on the big plateau midway down the opposite cliff, taunting him for his cowardice. The sun was now ascending the sky, blazing on his ledge that faced the south.
He felt the heat because he had not eaten since the previous nightfall. He stepped slowly out to the brink of the ledge and, standing on one leg with the other leg hidden under his wing, he closed one eye, then the other, and he pretended to be falling asleep till they took no notice of him. He saw his two brothers and his sister lying on the plateau, dozing, their heads sunk into their necks. His father was preening the feathers on his white back. Only his mother was looking at him. She was standing on a little high hump on the plateau, her white breast thrust forward. Now and again, she tore at a piece of fish that lay at her feet, and then scraped each side of her beak on the rock. The sight of food maddened him. How he loved to tear food that way, scraping his beak now and again to wet it. Okay, so this part we taken for our consideration for part one. Okay, let's have a look for the vocabulary item that is there. Okay, so the first word ledge, it means cliff. The first word ledge, it means a cliff. Then the second word is brink, the edge of the steep place. Brink, the edge of the steep place. म्हणजे प्रचंड तीव्र उताराची जागा जी आहे त्याला म्हणायचं brink. Expanse, spread widely. Expanse, spread widely. Shrilly, sorry, plunge, jump, or dive quickly. Plunge, jump, or dive quickly. Shrilly, loud cry or harsh voice. Upbraiding, scolding. Starve, live without food. Skim, move lightly just above the surface. To devour, eat quickly and hungrily. See the word, to devour, eat quickly and hungrily. Herring, a small salt fish. Herring, a small salt fish. Cackle, make a harsh cry. Cackle, make a harsh cry. Plateau, on area of fairly level high ground. Plateau, an area of fairly level high ground. आपल्या मराठी भाषेत आपण याला पठार म्हणतो. Taunt, a remark made in anger. Taunt, a remark made in anger. आपल्या भाषेमध्ये मराठीत आपण याला टोमणा मारणं असं म्हणतो, किंवा टोचून बोलणे. Cowardice, lack of courage. Cowardice, lack of courage or guts to face the danger. Cowardice, lack of courage or guts to face the danger. So next words are there. Ascending, increase in size. Ascending, that is in mathematical term, it is called in Marathi chadtya kramane. Descending, uttartya kramane. So the word ascending, increase in size. Pretend, behave so as to make it appear false. Pretend, behave so as to make it appear false. Manje, dhong karne. Dozing, sleep lightly. To preen, to clean feathers. Hump, a rounded raised mass of the earth. In Marathi, it is called kubad. Scrapped, rubbed against. Maddened, become insane. Wet, that is sharpen. Okay, so these are some of the vocabulary items that you find over there in the first part of the lesson that we divided for our consideration. Let's have a look on the next slide. The next slide will clarify the thing that how and in what way the young seagull was living.
So you can find that the seagull is there, the small young seagull, he is living on that ledge. So it is a cliff. The whole thing is there. It's a large, huge mountain, or you can say the cliff is there. And to some extent, at some part, in the some corner of the ledge, there was the nest of that seagull's parent. And now this was the youngest one member of the family, and he was all alone sitting in the nest and enjoying the sea thing, that how his young brothers and sister were take off their flight for the first time. Okay, the next picture is there. In the next picture, what you will find that the bird is still sitting on that edge, and in front of there, you can notice that there is a vast expanse of the sea. And let's have a look further. Okay, now this thing, the part of the land that is just in the midst of the sea, and this part, the steep region, this mountain, it is called a brink, that the steepness is there, that steep curve is there. Okay, so here somewhere on this part, the seagulls made their nest. So whatever the birds are there, they are sitting here in their nest, and they're watching their parents and the other young seagulls taking their flight. So the vast expansion of the sea, it create a fear in the mind of our hero, that is the young seagull. Okay, in the next picture, what you can find that how this young seagull is watching the things over there, the wide range of sea he was noticing, and he was not making any effort for flying. He was all alone sitting over there. So let's start with the lesson. The young seagull was alone on his ledge. His two brothers and his sisters had already flown away the day before. So this was the young seagull who was all alone living in the nest now. He was all alone there in the nest. So there are five members in the seagull's family: father and mother, his two brother, his sister, and he himself. So the five members are there, and all of them means his brothers and sister, they had take off their flight a day before. So, but what is the condition of this young seagull? Yeah, pakshachi nemki walk. परिस्थिती काय होती तर ती परिस्थिती अशी आहे पहा ही हॅड बीन अफ्रेड टू फ्लाय विथ देम सम हाऊ व्हेन ही हॅड टेकन अ लिटिल रन फॉरवर्ड टू द ब्रिंक ऑफ द लेज ही अटेम्प्टेड टू फ्लॅप हिज विंग्स ही बिकेम अफ्रेड. ओके, इन द नेक्स्ट व्हिडिओ वॉट यू आर गोइंग टू नोटिस, हाऊ हिज ब्रदर्स अँड सिस्टर दे मेड देअर फर्स्ट फ्लाईट. But this young seagull, he did not do that thing. It's because he was feared. He was feared of this vast sea. He was feared of so many things. There was a psychological impact of the sea and regarding also his flight or his attempt to fly. Why he was afraid? आता हा जो पक्षी आहे, या पक्षाचे जे काही भावंड होते, ती भावंड त्याच्या आदल्या दिवशीच ते तिथून उडून निघून गेले होते. आणि मग हा एकटा त्या क्लिपच्या कडेला त्या ठिकाणी बसून तो आपली भावंड कशा पद्धतीने मुक्त संचार करतायत, आपले आई वडील त्याला कसं शिकवतात हे बघत बसलेला होता. नाउ द नेक्स्ट, देअर आर नंबर ऑफ थ्री व्हिडिओज वी गॉट. आपल्याला त्या ठिकाणी तीन व्हिडिओज बघायचे आहेत, शॉर्ट म्हणजे एक एक दोन दोन मिनिटाचे व्हिडिओज आहेत ते. तर तो त्यातला आपण पहिला जो व्हिडिओ आहे त्या ठिकाणी बघू. Now this is the first attempt. A day before, all these three seagulls, means his two brothers and a sister, they made their first flight and they were successful in that. So what happened? The great expanse of the sea stretched down beneath, and it was such a long way down, miles down. आणि मग हा सीगल जेव्हा त्या क्लिपच्या कडेला बसून त्या ठिकाणी बघायचा, तो काय बघायचा की त्याची भावंड त्या ठिकाणी कसं मुक्तपणे संचार करत आहेत. आणि मुक्तपणे संचार करणारी त्याची जी भावंड आहेत, त्या भावंडांना पाहत तो त्या ठिकाणी विचार, त्याला भीती वाटायची की एवढा मोठा समुद्र आपल्या समोर पसरलेला आहे, आणि आपण जर उडताना चुकलो, आपण
फसलो तर आपण काय पाहू, समुद्रामध्ये पडून आपण बुडून जाऊ, अशा प्रकारची भीती या पक्षाला त्या ठिकाणी होती. सो मग काय झालं पा, ही फेल्ट सर्टन दॅट हिज विंग्स वुड नॉट वुड नेव्हर सपोर्ट हिम, सो ही बेंट हिज हेड अँड रॅन बॅक टू द लिटल होल अंडर द लेज वेअर ही स्लेप्ट ॲट नाईट. आणि मग जेव्हा आपल्या भावंडांना उडताना पाहिलं त्यांनी, त्याने थोडाफार त्या ठिकाणी प्रयत्न केला, तो पळत पळत त्या ठिकाणी गेला, त्याने त्याचे आपले पंख पसरवलेत, उडण्याचा प्रयत्न केला, परंतु समोर अथांग पसरलेला समुद्र जेव्हा त्यांनी पाहिला, तेव्हा त्याला प्रश्न पडला की आता काही खरं नाही आहे. आणि म्हणून आपल्या भावंडांकडे पाहत तो पुन्हा त्या ठिकाणी आपल्या घराकडे, त्या ठिकाणी तो परत मागं पळत गेलेला आहे, आणि ज्या ठिकाणी तो लपलेला आहे त्या कोपऱ्यामध्ये त्याचं घरटं जे होतं, त्या घरट्याच्या ठिकाणी एक छोटंसं भगदाड होतं, त्या भगदाडामध्ये पूर्ण रात्र या पक्षानं त्या ठिकाणी बसून घालवलेली आहे. आणि मग त्या ती रात्र गेल्यानंतर दुसरा दिवस जेव्हा त्या ठिकाणी आलेला आहे, दुसऱ्या दिवसाला काय घडलेलं आहे, तर दुसऱ्या दिवसाला त्यांनी जे नोटीस केले, ती नोटीस केलेली गोष्ट कोणती, तर मुक्तपणे आकाशात संचार करणारे त्याची जी भावंड आहे, ती भावंड त्या ठिकाणी त्याला पाहायला मिळाली आहेत. सो देर इज अ कम्पॅरिझन बिटवीन द यंग सीगल अँड हिज फॅमिली मेंबर्स, त्याच्या कुटुंबामधले त्याचे दोघं भाऊ आणि त्याची बहीण यांच्याशी त्याची तुलना केलेली आहे. हाऊ धिस यंग लिटिल सीगल वॉज फार बेटर दॅन हिज ब्रदर्स अँड सिस्टर. हा जो पक्षी आहे तो पक्षी त्याच्या भावंडापेक्षा कसा चांगला होता, कसा योग्य होता उडण्याकरता, ते आपल्याला लगेच कळेल. मग काय होतं पा, त्यांनी सांगितलंय, लेखक असं म्हणतो एका ठिकाणी, इवन वेन इच ऑफ हिज ब्रदर्स अँड हिज लिटल सिस्टर हुज विंग्स वेअर फार शॉर्टर दॅन हिज ओन रॅन टू द ब्रिंक फ्लॅप देअर विंग्स अँड दे फ्ल्यू अवे. आणि मग ह्याची जी भावंड आहेत, या भावंडांची पंख जे आहेत, ते पंख त्या ठिकाणी खूप छोटे आहेत, ह्याचे पंख आहेत ते खूप छोटे आहेत, म्हणजे ॲज कम्पेअर टू द यंग सीगल हु वॉज देअर अँड स्टील देअर इन द नेस्ट. म्हणजे घरट्यात लपून बसलेल्या त्या पाखरापेक्षा, त्या सीगलपेक्षा ह्या त्याच्या भावंडांचे पंख छोटे होते. अँड स्टील दे रॅन टू द एज ऑफ द ब्रिंक, दे फ्लॅप देअर विंग्स अँड दे फ्लाय इन द एअर. तरीसुद्धा त्या छोट्या आकाराने पंख छोटे असणाऱ्या पक्ष्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि ते दूर त्या ठिकाणी पंख फडफडत त्या ठिकाणी उडत, म्हणजे पळत गेलेत, आणि स्वतःला हवेमध्ये त्यांनी झोकून दिलं. आणि काही क्षणात अशी किमया घडली की त्या पाखरांच्या पंखांनी त्या ठिकाणी त्यांना बळ दिलं आणि त्याची ती भावंड त्या ठिकाणी मुक्तपणे संचार करू लागली. आता हा जो आपला छोटा पक्षी आहे, त्याच्या मनात एक भीती होती. ही भीती कोणती, की त्याला असं वाटत होतं की जर मी उडण्याचा प्रयत्न केला तर माझे जे पंख आहेत ते पंख मला साथ देणारच नाहीत, माझे पंख बाहेर निघणारच नाहीत, ते पसरणारच नाहीत, आणि मग मी समुद्रामध्ये कुठेतरी खोल पाण्यामध्ये पडेल, मी बुडून मरेल. एकतर अथांग खूप मोठा पसरलेला समुद्र, त्यामध्ये फेसाळणाऱ्या त्या लाटा आणि हे सचा तो भयंकर आवाज, हे सगळं पाहून त्या छोट्या पक्षाच्या मनामध्ये त्या ठिकाणी भीती भरली होती. आणि ही भीती साहजिकच त्या ठिकाणी होती. मग ही भीती का भरली होती, आता या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की इन व्हॉट वे दीज बर्ड्स आर मेकिंग देअर अटेम्प्ट टू फ्लाय हाय अबाव इन द स्काय. हे सगळे पक्षी जे आहेत, हे सगळे पक्षी इतक्या मुक्तपणे त्या ठिकाणी संचार करतात, त्याच्या त्या पक्ष्यांच्या थव्यामध्ये त्या ठिकाणी त्याची भावंड होती, दोन त्याचे भाऊ, त्याची एक बहीण, त्याचे आई वडील त्या ठिकाणी मुक्तपणे संचार त्या ठिकाणी ते करत आहेत. आणि मग काय घडलेलं आहे पा, घडलेली गोष्ट अशी आहे, ही फेल टू मस्टर अप करेज टू टेक दॅट प्लंज विच अपीयर टू हिम टू इन सो डेस्परेट. आणि मग हे सगळं होत असताना आपली भावंड मुक्तपणे संचार करतात, आई वडील त्यांना शिकवतात, हे पाहत असताना सुद्धा त्या ठिकाणी या छोट्या पक्षाच्या मनाचं धाडस झालेलं नाही आहे की आपण त्या ठिकाणी हवेमध्ये मुक्त संचार करण्याचा प्रयत्न करावा, किंवा आपली जी पहिली जी आपली झेप आहे, पहिलं जे आपला अनुभव आहे, तो अनुभव घेण्याकरता हा छोटा पक्षी जे काही त्याचं धैर्य आहे, ते धैर्य त्या ठिकाणी तो एकवटू शकला नाही. His father and mother had come around calling to him, shrilly upbraiding him, threatening him to let him start on his ledge unless he flew away, but for the life of him he could not move. आणि मग तो पक्षी त्या ठिकाणी निवांत त्या ठिकाणी त्या क्लिपच्या कडेला बसून आपली भावंड, आपले आई वडील कशापणे कशा पद्धतीने मुक्त संचार करतायत ते तो पाहत होता, परंतु उडण्याचा प्रयत्न तो करत नाहीये. अशा पद्धतीने आपल्या छोट्या
पिल्लाची ही अवस्था बघून त्याच्या आई वडिलांना त्याचा प्रचंड राग आला. मग तो ज्या क्लिपवर बसला त्या क्लिपच्या जवळपास त्या ठिकाणी ते घेरटं घालायचे, त्याच्याकडे बघून मोठ्या आवाजात ते किंचळायचे. त्यांचं किंचाळणं म्हणजे एक प्रकारे त्यांचं रागावून होतं त्या छोट्या पक्षाला. त्याला ते टोमणे मारत होते आणि त्याला सांगत होते की जर तू आज या क्लिपवरनं या टोकावरनं जर तू हवेमध्ये उड्डाण केलं नाहीस तर 100% तू असाच उपाशी राहशील आणि तुला आम्ही काही खायला आणून देणार नाही. आणि जोपर्यंत तू कुठल्या प्रकारचा प्रयत्न करत नाही तोपर्यंत तुला आमच्याकडनं किंवा तुझ्या भावंडाकडनं कुठल्याही प्रकारची मदत जी आहे ती मदत त्या ठिकाणी मिळणार नाही. अशा प्रकारची धमकी त्या ठिकाणी आई वडिलांनी दिलेली आहे. आणि ही धमकी मिळून सुद्धा त्या ठिकाणी हा पक्षी जो आहे तो छोटा सीगल त्यानं कसल्याही पद्धतीची हालचाल त्या ठिकाणी अजिबात केलेली नाही आहे. म्हणजे या ही जी हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय की ह्याच्यामध्ये काही छोटे पक्षी आहेत काही मोठे पक्षी आहेत. म्हणजे याचा अर्थ हे सगळे जे छोटे पक्षी जे आहेत ते त्याची पिल्लं आहेत आणि ती पिल्लं स्वतःच्या आईवडिलांकडनं त्या ठिकाणी ते हवेमध्ये संचार करण्याकरता शिकत आहेत. म्हणजे साहजिकच हे जे पालक आहेत ते पालक त्या मुलांची काळजी घेत आहेत, त्यांच्या लेकरांची काळजी घेतात. कशाकरता तर त्यांना हवेमध्ये उडायचं कसं, समुद्रावरच्या पाण्यावरनं अलगदपणे कसं उडत जायचं, कशा पद्धतीने मासा पकडायचा याचं प्रशिक्षण त्या ठिकाणी त्यांना देण्यामध्ये व्यग्र असतात. दॅट वॉज 24 hours अगो सिन्स देन नो बडी हॅड कम नियर टू हिम. म्हणजे जवळजवळ आता 24 तास उठून गेलेत. 24 तासामध्ये त्याच्या आई वडिलांनी त्याला जी धमकी दिली होती की जर तू तुझ्या पद्धतीने प्रयत्न केला नाही तर आम्ही तुला खाण्याकरता देणार नाही, आणि त्यानुसार त्याचे आई वडील त्याची भावंड त्याच्यापाशी अजिबात गेले नाहीत. द डे बिफोर ऑल द डे लॉंग ही हॅड वॉच हिज पेरेंट्स फ्लाईंग अबाउट विथ हिज ब्रदर्स अँड सिस्टर परफेक्टिंग देम इन द आर्ट ऑफ फ्लाईट टीचिंग देम हाऊ टू स्किम द वेव्स अँड हाऊ टू डाईव्ह फॉर फिश. आणि मग या संपूर्ण काळामध्ये हे पक्षी जे त्या ठिकाणी हवेमध्ये मुक्त संचार करतात त्या मुक्तपणे संचार करणाऱ्या त्या पक्ष्यांना हे त्यांचे आई वडील जे आहे ते हवेमध्ये संचार कसा करायचा, वर्ण समुद्रामध्ये पाण्यामध्ये उडी मारून मासा कसा पकडायचा आणि त्यांची उडण्याची कला जी आहे ती उडण्याची कला अधिकाधिक अचूक करण्यामध्ये परफेक्ट करण्यामध्ये त्यांच्या आई वडिलांचा बहुतांश वेळ जो आहे तो बहुतांश वेळ त्या ठिकाणी तो खर्ची पडत आहे. हे त्या क्लिपच्या टोकावर बसून हा आपला छोटा जो सीगल पक्षी आहे तो सगळं बघत होता. म्हणजे त्यालाही वाटायचं अशा प्रकारचं उड्डाण आपण करावं, पण काही कारणं होती. ती कारणं कोणती होती की एक तर त्याला उडण्याची भीती वाटत होती, दुसरी गोष्ट अशी होती की अथांग बसलेला समुद्र बघून त्याच्या मनामध्ये थरकाप उडायचा, तिसरी गोष्ट अशी होती की त्याला असं वाटायचं की जर समजा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच्या पंखांनी जर त्याला साथ दिली नाही तर आपण पडून मरून जाऊ, आणि सर्वात शेवटचं कारण जे आहे त्या पक्षांनी उड्डाण न करण्याचं ते कारण असं आहे की कोणत्याही वेळेला जर समजा त्यांनी उड्डाण घेण्याकरता प्रयत्न केला तर त्याला त्याच्या जीवाची भीती वाटायची, आणि साहजिकच त्याच्या जीवाची भीती वाटत असल्यामुळं त्या ठिकाणी त्या पक्षांनी उड्डाणाचा कोणताही प्रयत्न केलेला नाही. मात्र आता हे जे सगळे इतर उडणारे पक्षी जे आहेत त्या उडणाऱ्या पक्ष्यांना त्या ठिकाणी त्यांचे पालक त्यांचे आई वडील त्या ठिकाणी मदत करत होते. हे तो फक्त बघत बसला होता. आणि मग काय झालं पहा, ही हॅड इन फॅक्ट सीन हिज ओल्डर ब्रदर कॅच हिज फर्स्ट हेअरिंग अँड डेवर इट स्टँडिंग ऑन अ रॉक व्हाईल हिज पेरेंट्स सर्कल राऊंड रेजिंग अ प्राऊड कॅकल. आणि मग ह्या उडणाऱ्या पक्ष्यांच्या थव्यामध्ये त्याचा जो एक भाऊ होता त्यानं वर्ण त्या ठिकाणी समुद्रामध्ये उडी मारलेली आहे, आणि समुद्रामध्ये उडी मारल्याबरोबर त्या ठिकाणी त्यांना जी पहिली शिकार जी आहे ती पहिली शिकार त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. अर्थात ही त्याची पहिली केलेली शिकार बघून त्याच्या आई वडिलांना खूप अभिमान वाटला, कारण की त्यांचं जे पिल्लू आहे ते पिल्लू एका अर्थानं अशा पद्धतीने मुक्त संचार करण्याकरता स्वावलंबी बनलं होतं आणि त्याच्या भोवती जमून त्या सगळ्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी त्यांनी आवाज करायला त्या ठिकाणी सुरुवात केली. आता तोही व्हिडिओ आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. आता तो जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बघा की एक छोटा पक्षी जो आहे म्हणजे त्याचं भावंड जे कोणी असेल आता कशा पद्धतीने तो पक्षी बघा अलगदपणे त्या ठिकाणी इट्स कॉल्ड स्कीमिंग नाव इट डाईव्ह
It dived, and see that what he caught. He caught a fish. What he caught? He caught a fish. So you can notice over here, when the video will be running, that time you will notice that in his beak there is a fish. So for the first time, one of his brother, he dived in the water and he catch the fish, and he went up high, because he was suddenly so happy. For the first time in his life, he did a successful hunt, and all his other brother and sister and his parents gather around him, and they are making a harsh noise supporting his act of bravery. आणि मग ते सगळे त्याच्या भावंडाभोवती गोळा झालेले आहेत, आणि गोळा होऊन त्यांनी त्या ठिकाणी त्या पक्षाकरता मोठ्या आनंदामध्ये त्यांनी त्या ठिकाणी जो आनंद आहे तो आनंद त्यांनी व्यक्त करायला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. म्हणजे अशा रीतीने तो पक्षी त्या पक्षानं त्याच्या भावंडानं त्या ठिकाणी मासा पकडलेला आहे, उड्या मारत आनंदानं तो वर गेलेला आहे, आणि मोठा आवाज करत त्या ठिकाणी त्याने त्या पक्षाला इतक्या आधाशीपणी खाल्लं की भरभर घाईनं त्याने ते खाऊन टाकलेलं आहे. इट इज कॉल्ड डेवर. इट क्विकली अँड हंग्रीली. डेवर इट क्विकली अँड हंग्रीली. आणि मग अशा रीतीने त्यांनी पहिली शिकार त्या ठिकाणी केलेली आहे. And all the morning the whole family had walked about on the big plateau midway down opposite cliff taunting him for his cowardice. आणि मग अशा रीतीने पहिली शिकार ज्या वेळेला त्यांनी केलेली आहे ती पहिली शिकार केल्यानंतर दुपारच्या वेळेला जेव्हा विश्रांतीची वेळ आली, सो ऑल द फॅमिली मेंबर्स द गॅदर्ड ऑन द प्लॅटो ऑफ दॅट क्लिप अँड दे वेअर रेस्ट फॉर देअर फॉर सम टाइम. मग त्या ठिकाणी त्या क्लिपच्या वर जो काही पठार होतं त्या पठारमध्ये सगळं कुटुंब त्या ठिकाणी एकत्र आलेलं आहे, आणि त्यांनी त्या ठिकाणी विश्रांती घ्यायला सुरुवात केली. अँड रेस्ट ऑफ हिज टू ब्रदर्स अँड हिज सिस्टर अँड हिज पेरेंट दे स्टार्टेड टू स्कोल्ड दॅट यंग सीगल फॉर हिज ऍक्ट ऑफ कावर्डाईज. त्याच्या भित्रेपणाचा त्याच्या पळपुटेपणाचा त्या सगळ्या पाखरांनी मिळून त्या ठिकाणी काय केलंय, तिरस्कार केलेला आहे. द सन वॉज नाव असेंडिंग द स्काय ब्लेझिंग ऑन हिज लेज अँड face the south. He felt the heat because he had not eaten since the previous nightfall. आणि मग त्या क्लिपच्या कडेला हा एकटा बसलेल्या पाखरावर काय नोटीस केलं की आता सूर्य आकाशामध्ये वर येत चाललेला आहे, आणि जसा सूर्य वर येत चालला त्याची ती उष्णता या पाखराला जाणवली, आणि जशी उष्णता जाणवली तशी त्या छोट्या सीगलच्या पोटामध्ये आगीच भुकेचा भडका जो आहे तो भडका त्या ठिकाणी उडालेला आहे. कारण रात्रभर 24 तास त्या पाखराला छोट्या पिल्लाला कोणीही खाण्याकरता खायला आणून दिलेलं नाहीये, आणि साहजिकच त्याला त्या ठिकाणी भूक लागली होती. आणि मग आई वडिलांचं लक्ष आपल्याकडं कसं वेधून घ्यायचं याच्याकडे त्यांनी काय केलं पहा. ही स्टेप स्लोली आउट टू द ब्रिंक ऑफ द लेज and standing on one leg with the other leg hidden under his wing he closed one eye and then the other he pretended to be falling asleep. ani mag tini kay kele to tya clip cha kadla tya dikani alela ahe tithe yeun tyane apla ek pay var uchalla ek pankha madh lapun thevla ani eka payar to ubha rahila ani doka apla hota jo khali gatla ani ashi to acting karu lagla ki tyala ata shant jhop yay laglili ahe. mhanje he kut tya clip cha कडेवर येऊन, म्हणजे जर त्याचा तोल गेला तर तो खाली पडणार अशा प्रकारचे वातावरण त्या पक्षानं त्या ठिकाणी निर्माण केलं. सो द यंग लिटिल सी गर्ल ही प्रिटेंडेड टू बी फॉलिंग अस्लीप और ऍट मे एनी मोमेंट इफ ही डीड अ मिस्टेक ही इज गोइंग टू फॉल अँड इज गोइंग टू डाय. म्हणजे आई वडिलांचं लक्ष आपल्याकडे केंद्रित करून घेण्याकरता या पक्षानं अशा प्रकारची नाटकं त्या ठिकाणी करायला सुरुवात केली. आता शेवटी ते आई वडील आहेत, आणि मग त्यांनी काय केलं पहा. स्टील दे टूक नो नोटीस ऑफ हिम. एवढं सगळं करून सुद्धा त्यांनी त्या पाखराची अजिबात त्या ठिकाणी त्याच्या या कृत्याची नोंद केली नाहीये. ही सॉ हिज ब्रदर्स अँड हिज सिस्टर लाईंग ऑन द प्लॅटो डोझिंग विथ देअर हेड सांक इन टू देअर नेक्स. हिज फादर वॉज प्रिनिंग द फेदर्स ऑन हिज व्हाईट बॅक. आणि मग त्यांनी काय पाहिलं की त्याचे त्याच्या दोन भावंड त्याची बहीण त्या ठिकाणी त्या पठारावर त्या ठिकाणी ते बसलेले आहेत. आपलं जे डोकं आहे ते डोकं त्यांनी छातीची पाशीजवळ नेलेलं आहे, आणि त्या ठिकाणी ते शांतपणे विश्रांती घेत आहेत. आणि या उलट जेव्हा त्यांनी वडिलाकडे बघितलं दॅट टाइम हिज फादर वॉज बिझी इन क्लिनिंग हिज विंग्स.
त्याचे वडील त्या ठिकाणी स्वतःचे पंख मात्र त्या ठिकाणी स्वच्छ करण्यामध्ये ते मग्न होते हे ते छोट्या सीगलनी पाहिलेलं आहे. आणि मग काय झालं पा, ओनली हिज मदर वॉज लुकिंग ॲट हिम, सी वॉज स्टँडिंग ऑन अ लिटिल हाय हम्प ऑन द प्लॅटू. आणि मग हे सगळे म्हणजे चार लोक एका बाजूला आहेत आणि त्या पिल्लाची आई ही त्या एका छोट्याशा ज्या ठिकाणी त्या जमिनीवर चढ होता किंवा त्या ठिकाणी एक हम्प आला होता त्यावरती बसली होती. अँड सी वॉज कंटिन्युअसली वॉचिंग दिस यंग सीगल अँड ओनली सी वॉज देअर दॅट सी वॉज केअरिंग फॉर हर चाइल्ड. सी वॉन्टेड हर चाइल्ड टू फ्लाय बट द यंग सीगल ही वॉज सो ऑब्स्टिनेट दॅट ही ऑल द टाइम ही डीड नॉट मेक एनी एफर्ट टू फॉर फ्लाइंग. आणि तो काही झालं तर त्या ठिकाणी तो त्या ठिकाणी उडण्याकरता प्रयत्न करत नव्हता. आणि मग तिने आईकडे बघितलं काय पा, हर ब्रेस्ट थर्स्ट फॉरवर्ड. आणि त्या ह्याच्यामध्ये जोराने वाहणारा वारा जो आहे तो वाऱ्यामुळे त्या आईचे पंख उडत होते त्या ठिकाणी. आणि तिची छाती जी आहे ती छाती त्या ठिकाणी धडाधडा हलत आहे असा भास त्या पिल्लाला त्या ठिकाणी झालेला आहे किंवा त्याने ती गोष्ट पाहिलेली आहे. आणि मग हे सगळं होत असताना आईने काही गोष्टी केल्या पा. Now and again she tore at the piece of fish that lay at her feet and then scraped each side of her beak on the rock. आणि मग आईने काय केलं, she wanted to lure the young seagull. तिला त्या ठिकाणी त्या छोट्या पिल्लाला लालूच दाखवायचं होतं. तिने जो मासा पकडून आणला होता तो मासा तिने टराटरा करून त्या ठिकाणी फाडलेला आहे. आणि फाडल्यानंतर आपली चोच जी आहे ती स्क्रॅप अगेन्स्ट द रॉक, ती चोच त्या ठिकाणी त्याने त्या एका खडकावर तिने घासायला घास दिली आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करण्यापाठी मग आईचा हेतू असा होता की त्याला त्याच्या पोटात जी भूक लागलेली आहे त्या भूकेमुळं का होईना त्यानं उडण्याचा प्रयत्न करावा आणि त्यांनी ते उड्डाण घ्यावं ही त्याच्या आईची मनोमन इच्छा होती. परंतु हा छोटा पक्षी हा हट्टी होता, दुराग्रही होता, शेवटी धाकटानी नकट आपण म्हणतो ना धाकटानी नकट, त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचा उडण्याचा प्रयत्न हा छोटा सीगल जो आहे त्या ठिकाणी तो करत नव्हता. आणि मग काय झालं पा, द साईट ऑफ फूड मॅडन हिम सो व्हेन द लिटिल यंग सीगल नोटिस दॅट हर मदर इज हॅव्हिंग अ फिश इन हर बिग सो ऑल ऑफ अ सडन ही फेल्ट दॅट ही वॉज सो हंग्री अँड हंगर मेड हिम टू ॲक्ट लाईक अ इन्सेन. त्या भुकेचा डोम त्याच्या पोटामध्ये इतका उडाला की तो त्या ठिकाणी त्यांनी काय केलं पा, त्यांना त्याच्या पोटामध्ये ती भूक जी लागली आहे त्याच्यामुळं तो वेड्यासारखं त्या ठिकाणी त्याला झालेलं होतं. आणि मग काय झालं पा, ही हाऊ अँड देन सडनली ही रिमेंबर दॅट थिंग हाऊ ही लव टू टिअर फूड दॅट वे स्क्रॅपिंग हिज बिग नाव अँड अगेन टू वेट इट. आणि मग त्याला अचानक आठवलं की कशा पद्धतीने आपण हे अशा प्रकारे आई घरट्यामध्ये मासे खाण्याकरता आणून द्यायची, आपण ते मासे आपल्या चोचीने त्या ठिकाणी फाडून काढायचो आणि पुन्हा एकदा आपण आपल्या चोचीला धार लावण्याकरता दॅट ही यूज टू वेट इट अगेन. टू वेट मीन्स टू शार्पन. आणि त्या चोचीला धार लावण्याकरता तो त्या ठिकाणी ही यूज टू रब हिज बीक अगेन्स्ट द रॉक सो दॅट हिज बीक बिकम शार्पर. He's become sharper and so that he can easily tear all the fishes and devour out that food instantly. म्हणजे अशा रीतीने हा हे जे पिल्लू होते पिल्लू त्या ठिकाणी ते काम करत होतं. आता आपण हे जे चित्र पाहतोय या चित्रामध्ये त्या पाखरांनी ते मासा पकडलेला आहे आणि उडता उडता त्यांनी तो गिळंकृत केलेला आहे. आणि अशा रीतीने हा जो सीगल आहे हा सीगल हा पक्षी तुम्हाला आपल्या बिगवनचं तक्रारवाडी हे जे ठिकाण आहे तिथं जो बॅक वॉटर आहे त्या बॅक वॉटरमध्ये तुम्हाला हे सीगल त्या ठिकाणी पाहायला मिळतील. कधी वेळ मिळाला तर नक्की जाऊन हे सीगल तुम्ही सगळ्यांनी पाहून या. आता हा इथपर्यंतचा भाग आपण संपवलेला आहे, संपूर्ण कथा आपण बघितली, त्या कथेमधला काही कंटेंट आपण समजून घेतलेला आहे. आता काही प्रश्न उत्तर आपण या ठिकाणी समजून घेऊ. आता आपला पहिला प्रश्न या ठिकाणी असा आहे पा, द यंग सीगल्स कंडिशन इन द लेज. सो इन वॉट वे द यंग सीगल वॉज लिव्हिंग इन द कंडिशन वेन हिज पेरेंट्स डिप्राइव्ड हिम वेन हिज ब्रदर्स अँड सिस्टर ऑलरेडी फ्लू अवे अँड सो वॉट वॉज हिज कंडिशन. सो वॉट वॉज कंडिशन, ही वॉज ऑल अलोन इन हिज लेज. Now, what is the second thing? The second thing,
His two brothers and sister already flown away. His two brothers and sister had already flown away. So if the question will be there based on this activity, the young seagull's condition in the ledge. So your first answer will be point first B. He was all alone in his ledge. Second point, his two brothers and sister had already flown away. Now there are some questions regarding grammatical aspect of the lesson, and those are: the young seagull was alone on his ledge at a tail tag. So the young seagull was alone on his ledge, comma, wasn't he? Then question mark. This is the at tail tag. Okay, his two brothers and his sister had already flown away the day before. And the question is for identify the tense. The question is for identify the tense. So which tense is there? Which tense is there? So the word is had is here, and then past participle is here. See, had is here. Had is here. And then past participle flew, fly, flew, flown. So it will be past perfect tense. It is past perfect tense. Now the next question is there. The young seagull ran back to the little hole under the ledge as. तो छोटा पक्षी त्या ठिकाणी पुन्हा एकदा आपली बाउंड्री उडून गेली आहे, परंतु तो घाबरलेला आहे. उडण्याचा प्रयत्न केला पण तो घाबरला आणि तो परत त्या ठिकाणी त्याच्या घरट्यामध्ये पळून गेलेला आहे. का पळून गेला? तर पहिली गोष्ट, ही वॉज अफ्रेड टू फ्लाय. First reason is what? He was afraid to fly. Second reason, he was afraid of the vast sea stretched down beneath. He was afraid of the vast sea stretched down beneath. Then the third point, he was certain that his wings would not support him if he tried. Third point is what? Third point is he was certain that his wings would not support him if he tried. Then fourth point, as he was afraid of his life, which didn't allow him to attempt for it. As he was afraid of his life, which didn't allow him to make attempt for to attempt for flying. Now the next questions are there, maybe for one word activity. It will be the thing that is the words, those are given in an underlined format. You have to fill that activity over there for one mark. The young seagull slept at night. The young seagull slept at night in the little hole under the ledge. Where it slept? In the little hole under the ledge. He felt certain that his wing would not support him. His wing would not support him. Okay. Now the next slide is there. In the next slide, that is question number 7. In question number 7, what we have? That comparison between the young seagull and his brothers and sister. Comparison between the young seagull and his brothers and sister. So the first point, they had all flown away a day before. The comparison we are doing, they are all flown away a day before. Second point, the young seagull stuck to its ledge and didn't make any effort to fly. Fourth point, his brothers and sister's wings are shorter than the young seagull. Fourth point, the young seagull failed to muster up courage for the flight. Question number 8 is there. In the question number 8, we have the word question. The parents attempt to make the young seagull to fly. The parents attempts to make the young seagull to fly. The first point is what? Both of them came around calling him shrilly. Second point, they upbraid him. Second point, they upbraid him. Third point, they threaten him to starve on his ledge. They threaten him to starve on his ledge. And fourth point, as the young seagull didn't respond, they fly away. As the young seagull didn't respond, they fly away. Now question number 9 is there. The activities, the young seagull watched from his ledge. The first thing, he watched his parents flying about with his brothers and sister. Second point, the parents were perfecting the art of their flying. The parents were perfecting the art of their flying. Third point, they taught them the art of flight and skim the waves and dive for fish.
They taught them the art of flight and skim the waves and dive for the fish. And the fourth point is what? His older brother caught his first fish and devoured it, standing on the rock and cackle. So all these activities were noticed by the young seagull sitting on the edge of the cliff. Okay, so question number 10. In question number 10, we got the question, the ways the young seagull pretended. मग त्याने आई वडिलांचं लक्ष वेधण्याकरता कशा प्रकारे ढोंग केलं? पहिलं नाटक बघा. He walked out of ledge and stood on one leg. He walked out of ledge and stood on one leg. Second point, he had hidden the other leg. He had hidden the other leg. Third point, he closed his one eye. Third point, he closed his one eye. And fourth point, he pretended to be falling asleep. He pretended to be falling asleep. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण बराच वेळ झाला हा पहिला भाग जो आहे तो आपण पहिला भाग संपवत आलेलो आहोत. म्हणजे ही जी कथा आहे ती कथा अर्थातच एका छोट्या सीगल पक्ष्याची आहे. सीगल हा एक प्रकारचा समुद्री पक्षी आहे आणि जे काही पॅसिफिक ओशन असेल किंवा युरोपियन कंट्रीज असतील त्या युरोपियन कंट्रीजमध्ये किंवा समुद्र भाग जे या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सीगल तुम्हाला मोठमोठ्या प्रमाणात आढळलेला पाहायला मिळेल. अर्थात तुम्ही हे जे सगळे सीगल बघता त्या सीगलचे बरेचसे प्रकार असतात, स्मॉलर, बिगर आणि त्या ठिकाणी म्हणजे ग्रेटर, लेसर यासारखे जे प्रकार आहेत ते प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील. आता ह्यातला जो सीगल आहे या सीगल पक्षाचा जन्माचा कालावधी संपल्यानंतर त्यांची जी घरटी आहे ती घरटी साहजिकच एका कुठल्या तरी उंच पर्वताच्या सुळक्यावर त्या ठिकाणी असतात आणि त्या सुळक्यामध्ये या पक्ष्यांचं जे काही प्रजनन आहे ते प्रजनन त्या ठिकाणी होतं. म्हणजे त्या पक्ष्यांच्या पंखामध्ये बळ येईपर्यंत त्याचे आई वडील त्या पिल्लांना खायला घालतात. परंतु जर समजा त्या एखाद्या पिल्लाने जर त्या ठिकाणी उडण्याकरता कसल्याच प्रकारचा प्रयत्न केला नाही तर आई वडील अशा पिल्लांना एकटं सोडून देतात. अशाही बऱ्याचशा कथा या पक्ष्यांच्या विश्वामध्ये घडलेल्या तुम्हाला पाहायला मिळतील. अर्थात दॅट थ्रू आउट दीज डेज वी आर यू पीपल आर सो काइंड दॅट ऑल द टाइम यू आर लिसनिंग टू माय दीज पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन्स व्हेरी इंटेंटली अँड व्हेरी केअरफुली. आय नो दॅट यू आर व्हेरी ईगर फॉर द नेक्स्ट पार्ट ऑफ द लेसन अँड इन विदिन अ शॉर्ट फ्यू डेज वी विल बी बॅक ओवर देअर. अंटील देन यू टेक केअर ऑफ युअर सेल्फ अँड युअर फॅमिली. सो द वर्ड फॉर यू फॉर युअर पेशन्स फॉर युअर ब्रेव्हरी अँड द वर्ड इज फ्रॉम माय साईड अँड दॅट वर्ड इज थँक यू. अँड इवन सी दॅट द यंग गर्ल द यंग सी गर्ल इज आस्किंग यू दॅट दॅट वी आर गोइंग टू मीट व्हेरी सून इन द सेकंड पार्ट अँड यू पीपल आर गोइंग टू विटनेस माय फर्स्ट फ्लाईट. थँक्यू व्हेरी मच.